हॅलो एव्हरीवन, वेलकम टू अवर चॅनल ॲग्रिकल्चर अपडेट. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ॲग्रिकल्चर अपडेटमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत. या व्हिडिओमध्ये बघणार आहोत इंजिनिअरिंग कॅप राऊंड अलॉटमेंट लिस्ट डिक्लेअर ऑर नॉट. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आज दिनांक 3/12/2021 मीन्स इंजिनिअरिंग कॅप राऊंड अलॉटमेंट लिस्ट डिक्लेअर होण्याची तारीख. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांना कन्फ्युजन आहे की आज इंजिनिअरिंगची किती वाजता अलॉटमेंट लिस्ट डिक्लेअर होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याचबाबत आपण संपूर्ण इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून ॲग्रिकल्चर, फार्मसी तसेच इंजिनिअरिंग रिलेटेड जे काही ॲडमिशन संदर्भात इन्फॉर्मेशन असेल ते आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला लवकरच मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला MST CET ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला BE-BTech या लिंकला क्लिक करायचं आहे. या लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस येणार. त्यामध्ये तुम्हाला जे साईट आहे ते डेस्कटॉप साईटवरती करायचं आहे. त्यानंतर तुमचं इम्पॉर्टंट डेट्स या लिंकला क्लिक करायचं आहे. या लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस येणार. त्यानंतर तुम्हाला तुमचं जे कॅप राऊंड फर्स्ट अलॉटमेंट लिस्ट आहे ती 3/12/2021 आफ्टर 6 PM नंतर रिलीज होणार. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला रिपोर्टिंगचे सुद्धा डेट दिलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट राऊंडला कॉलेज अलॉट झालेलं होतं त्या विद्यार्थ्यांना 4/12/2021 ते 7/12/2021 या कालावधीमध्ये कॉलेजला जाऊन ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही होती अपडेट. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून ॲग्रिकल्चर, फार्मसी तसेच इंजिनिअरिंग रिलेटेड जे काही ॲडमिशन संदर्भात इन्फॉर्मेशन आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला लवकरच मिळणार. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट केल्याबद्दल तुमचं धन्यवाद.